मित्रांनो, टेक मराठीवरती तुमचं सर्वांचं स्वागत। अनेक वेळा असं होतं की आपण जे वायफाय नेटवर्क यूज करत असतो किंवा आपल्याकडे जे वायफाय नेटवर्क असतं त्याची रेंज जी आहे ती आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळत नाही। आपण वरच्या फ्लोअरवरती त्याला सेटअप केलेला असेल तर खालच्या रूममध्ये एखाद्या रूममध्ये त्याची रेंज जी आहे ती चांगल्या पद्धतीने पोहोचत नाही आणि त्यासाठीच मी आज आणलेला आहे डिजिसोलचा हा प्रोडक्ट जो रिपीटर आहे, वायरलेस रिपीटर, आणि तो कशा पद्धतीने काम करतो, किती रेंज आहे एक्सटेंड करू शकतो, त्याचा पूर्ण डिटेल रिव्ह्यू आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। आणि कशा पद्धतीने हे काम करतं, स्पीड वगैरे आपल्या वायफायचा कशा पद्धतीने एक्सटेंड करता येतो, स्पीड कसा असतो हे पूर्ण डिटेलमध्ये चेक करूयात या व्हिडिओमध्ये। तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच इतर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राइब करून झालं असेल तर हा आपला वायरलेस डिजिसोलचा जो रिपीटर येतं त्याचा बॉक्स, आणि याच्यावरती आपल्याला काही स्पेसिफिकेशन देण्यात आलेले आहे। 300 Mbps पर्यंतचा याचा स्पीड तुम्हाला बघायला मिळतो। फक्त प्लग इन करायचं आहे कुठे आणि यूज करू शकता याला। वायफायचं जे रेंज आहे तुम्ही एक्सटेंड करू शकता। अनेक डिटेल याच्यावरती देण्यात आलेले आहे, किती काय वगैरे ते आपण सर्व जे आहे डिटेलमध्ये बघूयात। त्या अगोदर बॉक्स जो आहे तो डायरेक्टली मी अनबॉक्स करतो आणि याच्यामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळतं ते बघूयात। सर्वात अगोदर तर आपल्याला यूजर गाईड मॅन्युअल बघायला मिळतं एक। हे जो यूजर मॅन्युअल आहे एवढ्या कंडिशनमध्ये चांगलं नाही, पण आतमध्ये जी डिटेल आहे ती तुमच्या कामाची आहे, कारण तुम्हाला जर सेटअप वगैरे कशा पद्धतीने करायचं आहे जर का जाणून घ्यायचं असेल तर याच्यावरती पूर्णपणे डिटेलमध्ये याची माहिती दिलेली आहे। आणि एक CD आपल्याला मिळते ज्याच्या सहाय्याने तुम्ही याला इन्स्टॉल करू शकता, त्याची गरज पडत नाही। मी इन्स्टॉलेशन कसं करायचं ते देखील तुम्हाला दाखवतो। आणि त्यानंतर आपला जो मेन पार्ट आहे तो आहे हे डिजिसोलचं राउटर। याच्यासोबत याच्यामध्ये अजून काय काय मिळतं बॉक्समध्ये ते देखील बघूया। तर ही एक लॅन केबल जी आहे ती आपल्याला मिळते याच्यासोबतच। जर तुम्हाला याला परत एखाद्या कम्प्युटरला वगैरे त्या ठिकाणून जर का कनेक्ट करायचं असेल तर याला तुम्ही कनेक्ट करू शकता त्याच्यासोबत। त्याला ठेवूया साईडला। आणि हा जो आपला जो आहे मेन पार्ट आहे याचा रिपीटर हे जे आहेत आपल्यासोबत आहे, आणि याला तुम्ही बघू शकता जेथे तुम्ही याला प्लग इन करायचं आहे, जस्ट तुम्हाला इथे प्लग इन करायचं आहे स्विचमध्ये, आणि तुमचा रिपीटर जे आहे ते तिथून तुमची रेंज समोर एक्सटेंड करायला सुरुवात करतं। या साईडला एक हे जे दोन अँटिनाज देण्यात आलेले आहे याला, आणि याला तुम्ही कुठल्याही साईडने जे आहेत असं होल्ड करू शकता, मोल्ड करता येतं, समोर तुम्ही याला करू शकता। त्यामुळे बेस्ट आहे ज्या साईडला तुम्हाला जास्त रेंज जी आहेत पाठवायची आहे त्या साईडला तुम्ही याला मोल्ड करू शकता। यासोबतच तुम्हाला यामध्ये मिळतं एक WPSचं बटन आपल्याला बघायला मिळतं, ज्याला तुम्ही लगेच इन्स्टंटली कनेक्ट करू शकता WPSच्या सहाय्यानं। सोबतच या साईडला जे आहे तुम्हाला रिसेटचं बटन मिळतं। हे रिसेटचं बटन तुमच्या काय कामासाठी आहे तर रिसेटचं जे बटन आहे यानं तुम्ही जर तुम्हाला दुसऱ्या वायफाय सोबत याला एक्सटेंड करायचं असेल तर या रिसेटच्या बटनाने तुम्ही याला ज्यात एक्सटेंड करू शकता। सोबतच तुम्हाला याला इकडून दोन पोर्ट आपल्याला बघायला मिळतात, तर एक आहे लॅन आणि सोबतच दुसरी आहे USB। तर USB जी आहे तर 5 व्होल्ट 5 एम्पियरची ही एक USB टाईप आहे, साधी USB 2.0ची, आणि अतिशय सिंपल आहे। जेथे तुम्हाला यूज करायचं आहे फक्त प्लग इन करायचं आहे आणि रेडी। याचा जो सेटअप आहे नेमकं तुम्हाला तुमच्या वायफाय सोबत हे कशा पद्धतीने कनेक्ट करायचं ते देखील आपण एका मिनिटात बघूया। तर मित्रांनो, याला सेटअप करण्यासाठी फक्त प्लग इन करायचं आहे आणि कम्प्युटर स्क्रीनवरती आपल्याला बघायला मिळतं याचं डिजिसोल 2 नावाचं हे वायफाय जे आहे ते आता कनेक्ट केलेलं आहे मी। कनेक्ट केल्यानंतर आपल्याला येथे IP टाकायचा आहे 192.168.2.1 जो कॉमन असतो। हे केल्यानंतर आपल्याला इथे त्याचं नाव येतं आणि इथं तुम्ही त्याला पासवर्ड सेट करायचा आहे, जो आपल्याला त्याच्यासाठी पासवर्ड आणि जे नाव करायचं आहे आपल्याला ते सेट करायचं आहे। 8 आकडे आपल्याला पासवर्ड असला पाहिजे जे आपल्याला कॉमन असतं। त्यानंतर तुमचं जे मेन वायफाय आहे जे नंदू पाटील या नावाने आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे। त्याच्यासोबत आपण याला एक्सटेंड करणार आहोत, सेव्ह करायचं आहे, आणि मेन राउटरचा जो पासवर्ड आहे आपला तो या ठिकाणी इन्सर्ट करायचा आहे। आणि फिनिश केल्यानंतर तुमचं जे एक्सटेंडर आहे रिपीटर ते सेट होईल। या ठिकाणी काही वेळ लागतो आणि त्यानंतर ते सेट होतं। हे सेट झाल्यानंतर आपण याचा स्पीड चेक करून बघूया की कशा पद्धतीने स्पीड आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे। तर इथे मी speedtest.net वरती जातो आणि जे स्पीड रिझल्ट आपल्याला नॉर्मली बघायला मिळतात मी याला स्किप करतो आणि लगेचच स्पीड रिझल्ट तुम्हाला दाखवतो।
तर हे स्पीड रिझल्ट जे आहेत ते मला मिळाले आहे आणि नॉर्मल जो राउटर देतं तेवढेच स्पीड रिझल्ट याचे देखील। तर मित्रांनो तुम्ही बघितलं की हे एक्सटेंडर जे आहे ते कशा पद्धतीने आपल्या रिझल्ट देतं, तर अतिशय बेस्ट आहे। जर तुमच्या रूममध्ये तुमच्या वायफायची रेंज वगैरे येत नसेल तर याचा तुम्ही अतिशय इझी उपयोग करू शकता। इन्स्टॉलेशनसाठी काहीच तुम्हाला करायचं नाही, याला फक्त प्लग इन करायचं आपल्या स्विच बोर्डमध्ये आणि तेथून तुम्ही याची रेंज जी आहे ती पूर्णपणे एक्सटेंड करू शकता। तर बेस्ट प्रोडक्ट आहे। जर तुम्हालाही असा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्ही याला ऑर्डर करा। याची बेस्ट बाय लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि अशाच इतर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन नक्की दाबा। धन्यवाद।